नमस्कार मंडळी, मी स्नेहा वैद्य तुमचे सर्वांचे नैवेद्यमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करत आहे। आज आपण बघणार आहोत खमंग खुसखुशीत स्टफ्ड ब्रेड पकोडा। यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आपण ते बघून घेऊया। यासाठी आपल्याला लागणार आहे 4 बटाटे। हे मी उकडून त्याचे साल काढून घेतले आणि नंतर आपण ते बारीक स्मॅश करून घेतलेले आहेत। त्यासोबत आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, कांदा, 4 हिरव्या मिरच्या, लसूण 7-8 पाकळ्या आणि 1 इंचाचं आलं। त्यानंतर आपल्याला लागतील ब्रेड। सजावटीसाठी आपल्याला नंतर लागणार आहे टोमॅटो सॉस, हिरवी चटणी आणि शेव। आणि तसंच आपल्याला अजून बाकी साहित्य लागेल। इथे आहे हळद, तिखट, मीठ, चाट मसाला, हिंग आणि हे आहेत धणे जे आपण अर्धवट ठेचून घेतलेले आहेत। त्यानंतर वरच्या आपल्याला कव्हरिंगसाठी लागणार आहे बेसन। हे 1 वाटी बेसन आहे, थोडासा ओवा आणि 1 चिमूटभर आपल्याला लागणार आहे सोडा आणि मीठ आणि हळद। आता आणि तळण्यासाठी तेल। तर आपण सुरू करूया आता कृतीला। तर सर्वात प्रथम आपण आता मिरची, लसूण आणि आलं याचं एक जाडसर आपण मिक्सरमधनं वाटून घेऊया। आपण मिक्सरमधनं आता हे ओबडधोबड असं हे वाटून घेतलेलं आहे। तर आता आपण एक कढई गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकून घेऊ। 1 चमचाभर आपण तेल टाकलेलं आहे। त्यातच आता आपण टाकणार आहोत जिरं। जिरं छान फुललेलं आहे। त्यात आता आपण टाकूया हे धणे। 1 चमचाभर आपण धणे घेतलेले आहेत आणि त्याला आपण ठेचून घेतलेलं आहे। असं अर्धवट आपण बारीक त्याला ठेचून घेतलेले आहे। तेही आपण याच्यात टाकू आणि हे हिरव्या मिरचीचं जे वाटण बनवलं होतं आपण तेही टाकू। हे छान परतून घेऊया। आणि आपण गॅस आता बंद करून घेऊ। बस आपल्याला एवढ्याच गॅसच्या याच्यावर आपल्याला बाकीचे पोहे करायचे। आता आपण याच्यात टाकून घेऊया हळद। एक अर्धा चमचा हळद टाकूया आणि हा जो बटाटा आहे तो पण आता आपण याच्यात टाकून घेऊया आणि आता चांगला तो हलवून घ्यायचा आहे। आपण गॅस मुद्दामून बंद केलाय, नाही तर मग बटाट्याला त्याने अजून पाणी सुटतं आपल्याला, नाही तर मग ते पकोडे जे तळताना नाही तर आपले क्रिस्पी होणार नाहीत आणि ते तेल जास्त पितील। म्हणून आपण आता गॅस बंद केलाय आणि आता फक्त आपण हे फक्त परतून घेतलेलं आहे। या त्याच्यामध्ये आता आपण 1 कांदा मी चिरून घेतला होता तो टाकून घेऊया। हा आपण भाजताना टाकला नव्हता, आता आपण टाकू। आणि भरपूर सारी कोथिंबीर, हिरवी कोथिंबीर। यातच आता आपण टाकून घेऊया चवीनुसार मीठ। एक अर्धा चमचा मी मीठ टाकते आणि अर्धा चमचा आपण चाट मसाला पावडर टाकून घेऊ। एवढं लक्षात घ्यायचं की चाट मसाल्यामध्ये पण आपलं मीठ असतं, त्यामुळे आपण मीठ थोडंसं कमी घेतलेलं आहे। आता छान हे परतून घेऊया। आपलं सारण तयार झालंय, आपण ते काढून घेतलेलं आहे। आता आपण वरचं कव्हरिंग बघून घेऊया। आपण हे 1 वाटीभर बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 छोटी चिमटी किंवा आपण अर्धा हे सोडा घेतलेला आहे। सोड्यामुळे एकदम छान बाहेरच्या सारखा स्वाद येतो किंवा त्याचं टेक्स्चर वरचं खूप छान येतं। हे ओवा घेतलाय मी, तो हातावर असा थोडासा बारीक करून घ्यायचा म्हणजे त्याचा स्वाद खूप छान वाढतो। यात आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊ। सारणामध्ये मीठ आहे त्यामुळे फक्त वरच्या आपण कव्हरिंगसाठीच मीठ घेणार आहोत आणि थोडं रंग येण्यासाठी म्हणून हळद। आणि आता आपण ते भिजवून घेऊया।
थोडं थोडं आपण पाणी टाकून त्याच्यामध्ये आता भिजवून घेऊया. ते एकदम आपल्याला पाणी टाकायचं नाहीये, म्हणजे गुठळ्या होत नाहीत आणि आपल्याला बरोबर पाहिजे तेवढी कन्सिस्टन्सी येते. खूप आपल्याला पातळ नकोय. आपण भज्यांसाठी जसं करतो जेवढं पातळ असतं तितपतच आपल्याला हवंय. अजून थोडं आपण याच्यात पाणी टाकून घेऊया. तर आता आपलं सारण तयार आहे, वरचं कव्हरिंगसाठी बेसन तयार आहे आणि आपण ब्रेड घेतलेत. जेव्हा ब्रेडच्या पाकिटातनं आपण ब्रेड काढतो तेव्हा असं 2चा पीस आपण एकत्र काढायचा, म्हणजे हे स्टफिंगसाठी एकमेकांना बरोबर ते राहतात, असे एकमेकांना एकावर एक राहतात ते. तर आता आपण हे त्यातलं एक घेऊन घेऊया. एका आपण ब्रेडच्या स्लाइसला टोमॅटोचा सॉस लावायचा आहे. तुमच्याकडे लाल चटणी असेल लसणाची तर तशी आपण लावू शकतो. आणि दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसला आपण ही हिरवी चटणी करून घेतली आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं आपण जिरं टाकलेलं आहे आणि याच्यामध्येच आपण थोडासा चाट मसाला टाकून घेतलेला आहे, चाट मसाला आणि मीठ. तर आपण हे आता लावून घेतलेलं आहे. तर आता आपण या एका स्लाइसवर हे बटाट्याचं आपण सारण जे आहे बनवलेलं ते आपण लावून घेऊया. छान व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचंय. आणि छान असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते निघणार नाही. आणि त्याच्यावर ही दुसरी ब्रेडची स्लाइस आपण बरोबर एकावर एक अशी येईल अशी पुन्हा ठेवून द्यायची आणि त्याला थोडंसं आपण दाबून घेणार आहे. याच्या आपण कडा कट करून घेणार नाहीये. असंच मी दुसरं सँडविच पण एक बनवून घेतलेलं आहे. असे बघू शकता आपण छान एकावर एक ते ठेवून घेतलेलं आहे. आणि आता आपण ते मधनं असं कट करून घेऊया. म्हणजे आपल्याला ते तळायसाठी सोपं जाईल. हे बघू शकता, हे असं सँडविच म्हणूनही खूप छान लागतं. आपण तेही करू शकतो. तर आता आपण तळून घेऊया. त्यासाठी मी आता तेल गरम करून घेतलेलं आहे. आधी आपण एक चेक करून बघूया की तेल कितपत गरम आहे. बघू शकता तेल छान गरम आलेलं आहे, कारण ते वर आलेलं आहे आपलं लगेच तळून बेसनाचा एक ते आपण काढून घेऊया. आणि आता हे एक सँडविच आपण घेऊन पकोड्यासारखं आपण त्याला छान तळून घेऊया. बघू शकता घट्ट असल्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित आपण त्याला कोटिंग येईल त्याची चारी बाजूनी. खूप जास्त आपल्याला बेसन पातळ करायचं नाहीये. छान तिन्ही बाजूनी छान करून घ्यायचंय आणि हलक्या हाताने ते तेलामध्ये सोडून घ्यायचंय. आपण एका वेळेस एकच तळून घेऊया. मोठी कढई असेल तर आपण 2 पण तळू शकतो. आपण त्याच्यावर असं हलक्या हाताने तेल बाजूनी सोडणार आहोत. लगेच आपण त्याला हलवणार नाहीये. आधी त्याला पूर्ण आपण घट्ट होऊ देऊ, व्यवस्थित एकदा एका बाजूने होऊन जाऊ देऊ आणि मग आपण त्याला उलट करणार आहोत. हे छान असं फुगून आलं आहे आपण सोडा टाकल्यामुळे. आणि सोडा ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालू शकतो. पण आपण हलवाई स्टाईल बनवत आहोत म्हणून आपण त्याला थोडं आपण त्याच्यामध्ये सोडा टाकलेला आहे.
बघू शकता 1-2 मिनिटं झालेत आणि आपण मंद गॅसवरच हे सगळं छान भाजून घेतलेलं, छान तळून घेतलेलं आहे आणि त्याला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. असेच आपण बाकीचेही आपले पकोडे जे आहेत ते तळून घेऊया. आता हे आपण काढून घेऊया. तेल निथळू दिलंय आणि हे आपण व्यवस्थित काढून घेतलंय. असंच आता आपण दुसरं पण तळून घेऊया. आपला दुसरं पॅटीस पण आपलं तयार झालेलं आहे. आपण ते काढून घेऊया आणि आता आपण याचं सजावट करून घेऊया. आपले दोन्ही पॅटीस तळून तयार आहेत. आता आपण ते मधनं असे कट करून घेऊया. बघू शकता किती मस्त क्रिस्पी झाले आहेत ते आणि किती सुंदर दिसत आहेत. तर आपण आता ते सर्व करून घेऊया. त्याच्यावर आपण टोमॅटो सॉस टाकून घेऊया. त्याच्यावरून आपली ही हिरवी चटणी पण आपण टाकून घेऊया. थोडीशी आपण कोथिंबीर टाकू प्रत्येक ह्याच्यावर आणि शेवेने आपण छान ते सजवून घेऊया. तर असे हे आपले खमंग असे चटपटीत स्टफ्ड ब्रेड पकोडा आपला तयार झालेला आहे. हे ब्रेड पकोडा तुम्ही घरी नक्की करून बघा आणि मला कसे झाले हे लाईक करून कळवा. आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे याच्यानंतरचे जे व्हिडिओज माझे येतील त्याचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला येईल आणि तुम्ही माझं कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर आज माझा वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. असेच खात रहा आणि स्वस्थ रहा.